असलेले माझे बालमित्र आणि गावकरी, प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। स्वदेश रघुनाथ बाबा ही माता पित्याची इच्छा शिवाजींनी पूर्ण केली। हिंदू धर्माचा पाडाव करून सर्व हिंदुस्थान मुसलमानमय करून टाकावा या महत्वाकांक्षेने झपाटलेला औरंगजेब हा दिल्लीचा तत्वावर होता। विजापूरची आदिशाही अहमदनगरची निजामशाही गोवळपुरीची अतिशाही असता वेड्यात सापडलेल्या पुणे सुपे परिसर या तिन्ही मुस्लिम राजावर औरंगजेबाची हुकूमत होती। तो दिल्लीवरून सतत त्यांना पैसा वसईने पाठवत होता। माता जिजाऊ स्त्री शिवाजी राजे यांच्या मनात अन्यायकारी वृत्तीचा विरोध आणि चीड निर्माण करून स्वतंत्र आणि स्वराज्य निर्माण केले। जय भवानी जय शिवाजी। आदरणीय व्यासपीठ, इथे जमलेले माझे बालमित्रांनो आणि नागरिक, जगणारे ते माळ होते, जगणारा तो महाराष्ट्रात होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायने हात फिरवणारा तो आपला शुभ होता। जय शिवराय जय भवानी। शिवाजी महाराजांची एक विषय राजकर्ती म्हणून ज्याची होती, त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले, त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीस एक ठराविक जबाबदारी देण्यात आली। पेशवा, मधुदास, रवीर, पंडितराव, सेनापती, सचिव, मंत्री, न्यायाधीश अशी अष्टप्रधान मंडळ सुरू केले। तर शिवाजी महाराजांनी प्रशासकीय धोरणे अतिशय खुलक मानले होते। त्यांनी चौथ आणि सरदेशमुखी ह्या दोन प्रकारच्या कर पद्धतींची सुरुवात केली। त्यांनी राज्याची चार विभागांमध्ये विभागणी केली आणि प्रत्येक विभागाचा प्रमुख मामलदार असे त्यांचा आदर करत शिवाजी महाराजांनी वागण्यास सक्त ताकीद दिली होती। एवढे पण मी माझे दोन शब्द संपवते। जय भवानी जय शिवाजी। आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त दोन शब्द सांगणार आहे। तर विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हाणून गेला। विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हाणून गेला। वाघ मठ्याने अभिमानाचा उतरा पाडून गेला, उठवत पवळ्याला घेऊन हजार सैन्याने नडून गेला। स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुद्रा केला, असा एक माझा मराठा श्री बाबू गेला। शिवाजी महाराजांचा जन्म म्हणजे भगवान राष्ट्रीय जन्मासाठी एक त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई भोसले होते। जिजाबाई शिवाजी महाराजांना प्रेमाने शिपाई म्हणत होती। शिवाजी महाराज विजापूरच्या राजाच्या सेवेत होते आणि शिवजयंती दोन शब्द सांगणार आहे। तरी तुम्ही शांत चित्तीने ऐकूगे की माझी नम्र विनंती। सिंहाचीचा गुरुची नद स्त्रियांचा शत्रूचे मत असा असावे मावळ्याचे वतन ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण। जय शिवाजी जय संभाजी। औरंगजेब हा दबंतीची लष्करी सामर्थ्याचा कट्टर मुसलमान व दक्षिणेची राजकारणी माहिती असलेला बादशाह होता। पण शिवाजी राजांनी अफजल खान सारख्या पराक्रमी मुसलमान सरदाराला एवढा धोनी पाठवल्यानंतर तो जिवंत असेलपर्यंत मराठ्याने त्याची छाती झालीच नाही। औरंगजेबाने शिवाजी राजांना पकडून आग्रह येथे ठेवले, पण तेथून सीतापणे निष्ठले तेव्हा औरंगजेबाने तस्कार घेतला। जिराजांना लढायचे राज्य कारभाराचे दादूजी कोंडदेव 10 जिल्हे 12 व त्यात असतानाच शिवाजीच्या मनात स्वतंत्रेचे वारे खेळू लागले। माझा देश आणि गुलामीतून मुसलमानाच्या आणि गुलामीतून सह्याद्री कडे कपारी तोरण बांधले आणि एवढे बोलून माझे दोन शब्द सुद्धा। जय भवानी जय जवानी।